नमस्कार मैत्रिणींनो, टेस्टी ट्रीट चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मसाला भाकरी बनवणार आहोत. झटपट होणारी रेसिपी आहे आणि सगळ्यांना अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी भाकरी आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अतिशय चवीला होते ही भाकरी. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यात 4 हिरव्या मिरच्या. तिखट तुम्हाला जसं म्हणजे हवं असेल तसं, लहान मुलं असतील तर स्किप करू शकता. ह्याच्या मिरच्याऐवजी तुम्ही लाल चटणी पण वापरू शकता. त्यात 1 चमचा जिरं घालायचं आणि तो मसाला बारीक करून घ्यायचा मिक्सरला. तर मी 2 वाट्या होईल एवढं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात मी 1 वाटी कोथिंबीर घातलेली आहे आणि तो मसाला बारीक केलेला आहे तो घालून घ्यायचा. ह्याने चव खूप छान येते. चवीपुरतं मीठ घालायचं आणि 1 पाऊण चमचा होईल एवढा ओवा मी हातावरच क्रश करून घातलेला आहे. तर आता हे सगळा मसाला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने बनवलेली भाकरी अतिशय चवीला होते आणि पौष्टिक पण म्हणता येते, कारण की ह्याच्यात मी तेल वगैरे काही यूज केलेलं नाही आहे. तर आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर मी थोडंसं गरम पाणी वापरणार आहे. जे उकळी काढून घेणे म्हणतात ना, तशा पद्धतीने केलेलं आहे मी. तर आता ते गरम पाणी घातल्यानंतर परत आपण सगळ्या पीठ त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि थोडंसं थंड पाणी वापरून आता आपण त्याला मळून घेऊया. हे बघा, आपलं आता पीठही मळून झालेलं आहे. त्याला 1-2 मिनटं फक्त साईडला ठेवूया. तिकडं मी गॅसवर तवा गरम करत ठेवलेला आहे आणि जे मळलेल्या पिठातला थोडासा गोळा काढून घ्यायचा आणि आता आपण याची भाकरी थापून घेऊया. भाकरी ही अगदी सहज थापता येते, म्हणजे फुटत वगैरे नाही किंवा तुटतही नाही. तुम्ही बघू शकता किती सोप्या पद्धतीने केलेले आहे. तर आता तवाही गरम आहे, त्याच्यामध्ये आता आपण भाकरी टाकून घेऊया आणि 1 मिनटं थांबायचं आणि त्यानंतर आपण आता त्याला पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला. काळजीपूर्वक लावा, नाही तर तवा भाजण्याची शक्यता असते. हे बघा, अशा पद्धतीने आता आपण परतून घेऊया भाकरी. जास्त वेळ लागत नाही, झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत जा. तर अशा पद्धतीनं आपण सगळ्या भाकरी करून घेऊया. मी भाकरी लहान साईजची केल्या, तुम्ही मोठ्या साईजची पण करू शकता. तर अशा पद्धतीनं आपण सगळ्या भाकरी तयार करून घ्यायच्या आहेत. तर आता आपल्या भाकरी तयार आहेत, तुम्ही बघू शकता. आपण प्लेट लावून घेऊया. तर तेवढ्या पिठामध्ये 4 भाकरी झालेल्या आहेत. तर मी बटाट्याच्या आमटीसोबत सर्व केले. तुम्ही लोणच्यासोबतसुद्धा ह्याला खाऊ शकता. खूप छान लागते ही भाकरी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.